أنا أقول ولكن يجب ان يكون هناك شخص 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 يجب ان يكون بابا فقط شري وردن بيج ورتيس بايلا بيتي. تومي روز كرالنا. ونا ديتيل ما تداك كتو تومالا. بابا سمايل يا مجد بابا خوشي. بابا سمايل يا بابا خوشي. بابا غير. كار ميترانو مجد كوب آنو غا تمت كاره. بابا جيس كين تريتمنت سال يا بابا نارا تليلي آية يا دكتور بابا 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 running chairs لاو يا جي آديس باكلي. يا ديكاني running chairs لاو نريت يا ديكانا ورون كوني كذا جو باي لين. تاني جي آسا غرزة كاره جا.
फिटनेस नाही तू आता अजिबात या ठिकाणी मी याला हरवले मोठ्या फरकाने खूप व्हिडिओ मध्ये नाही नाही बघा बघा काय सांगतो मी माझं मी विकायला तयार होतो मला विकत नाही घेतला सेटलमेंट ऑनर होती आमची पण नाही झाली ती म्हणलं जे खरं खरं चिकन पाहू शकता खूप मोठा म्हणजे सामना होणार आहे इथं आता रेसिंगचा दोन घोडे दोन सुपर फास्ट घोडे या श्रीवर्धनच्या बीच वरती जोरदार पळणार आहेत पाहू आता कोण सगळ्यात आधी हा रंगी सामना जिंकतय तुम्ही इकडे पाहू शकता कशा प्रकारे त्यांनी त्यांचा धावपट्टीचा वेग ओ पंचांचा निर्णय अंतिम राहील चाललेली अरे दोन वेळा मी याला ओव्हरटेक बघा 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 कॅमेराच्या बाहेर पडत या सगळ्यात आधी जे ही रेस क्रॉस करणार ही वाली ही दाखव रनिंग लावलेली भाई सगळ्यात आधी जे क्रॉस करणार ते जिंकला व्हिडिओ काढतो हा त्याचा खर्च फुकट डायरेक्ट ट्रिपचा वन टू थ्री काय दाबे एका पोराचा तर या ठिकाणी आता कबड्डीचा डाव रंगणार आहे मस्त पैकी कबड्डीचं ग्राउंड रेडी झालेलं आहे आपलं आणि आपले सगळे खेळाडू पण रेडी आहेत कबड्डी खेळायला आम्ही दोघं कॅप्टन आहे लहानपणी जसं क्रिकेट खेळायचो चूज करतात आपले खेळाडू तसं आपण चाललो आहे गाडा पाडायला धनू टीम चे एक पॉइंट झालेला आहे ए भाई धनू टीम वन पॉइंट आता सनी टीम च या ठिकाणी इथं फक्त पॉइंट पॉइंट आहे बरं का म्हणजे बाहेर नाही यायचं फक्त पॉइंट तसं या ठिकाणी सनी टीमचा पण एक पॉइंट झालेला आहे आणि दोन्ही टीमचं धनू टीम आणि सनी टीम वन वन पॉइंट गेला होता ना तो तब्येतीवरती जाऊ नका तुम्ही डायरेक्ट चार गडी घेऊन अरे पॉइंट पॉइंट खेळा आमच्या आमच्या टीमचं आता एक लय मोठा तब्येतीवर जाऊ नका लय भारी माणूस आहे दोघं आउट करणार या ठिकाणी चंचल इले स्किलचा तब्येतीचा खेळ नाही या ठिकाणी सनी टीमचे दोन पॉइंट झालेले आहेत हे एक आहे रे एक आहे जाऊ द्या गरीब लोक आहे जाऊ द्या एक पॉइंट देऊन टाका तर या ठिकाणी धनु टीमचा एक पॉइंट आणि सनी टीमचे दोन पॉइंट काही नाही नाहीये नाहीये काहीच नाही असं चालते चालते डेंजर आहे अरे
भाई आउट झालं ना मग दोन दोन पॉइंट या टीम तर या ठिकाणी आता नवीन टीम आले प्लेयर आलेला आहे आमच्या टीम मध्ये खूप मोठा प्लेयर आलेला आहे आमच्या टीम मध्ये पेड प्लेयर आहे 11 कोटीला घेतलेला आहे 11 कोटी जोक नाही 11 कोटीला घेऊन आलो प्लेयर आलो भाई तर या ठिकाणी धनू टीमचे किती 3 पॉइंट झालेत आणि सनी टीम किती 4 पॉइंट पकडा भाई आताचा पॉइंट किती आहेत दोन दोन पॉइंट ना ठिकाणी सनी टीमचे 6 पॉइंट आणि आमचे 4 आणि धनू टीमचे 4 पॉइंट दादा शाइनिंग मारायला घुसला साहिल वाह वाह भाई साहिल वर मी खूप बोली लावली होती मोठी आणि त्याने ते दाखवलं कबूल करून तर या ठिकाणी जिंकली सनी टीम जिंकलेली आहे नाही तुमची बर चौ घालवली मला आमचे प्लेअर दोन वेळा आउट केलं मी तू आपलं जिंगा मास्त आहे जिंगा प्रॉन्ज आहे ना प्रॉन्ज नाही तर हा प्रॉन्ज मास्त आहे मग सनी म्हणतो येजुरळे सगळं पूर्ण नट बोल्ट पासून बनवलेलं आहे सगळं स्क्रॅप मटेरियल आहे बघा कशा प्रकारे म्हणते काय तर म्हणते मागाशी म्हणते काय तर जुरळापाशी फोटो काढायचे काय स्क्रॅप मटेरियल आहे पूर्ण पूर्ण स्क्रॅप मटेरियल पासून मित्रांनो आलोय आता आपण खाऊ गल्ली मध्ये म्हणलं काय खायचं काय नाही अरे हे बघ येणार इकडे ते बी काला खड्डा काय कोणता आम्ही खाऊ गल्ली मध्ये आलो होतो काय खायचं काय नाही ते पाहिला इकडे हा माणूस एकटा आलाय गोळा खायला गपचूप गपचूप आलाय आम्हाला सोडून कधी कोण कधी कोण पेमेंट करून गेलं गुड इव्हनिंग गाइस गुड इव्हनिंग तर आता मस्तपैकी आवरून आम्ही चाललोय बीचला इव्हिनिंग झालेली आहे म्हणलं जरा आता शूट वगैरे करू सकाळच्या ब्लॉग मध्ये तुम्ही आपली कबड्डी वेगवेगळे गेम सगळं पाहिलं असेल खूप मजा आली सकाळी आता फक्त म्हणलं जरा इव्हिनिंगचा आनंद घेऊ बीच वरती जाऊन है ना श्रीवर्धनला आल्यावरती पाहिला हा गेट प्रवेशद्वार लागतो श्रीवर्धनचा आणि आपल्याला फ्री आहे इथे गाडी लाव साईडला इथे चार गाडी लावायला जागा आहे इथे साईडलाच लाव इथे चार गाडी इथे घे ना आतमध्ये आपला इला काय हा कुठं बी जाऊ इथे चला आता आम्ही मस्त पैकी इथं चहा पिऊ आयला काय नजर आहे इकडे बघा समोर मस्त क्रिकेट खेळतो ते पोर ही झाड बघून असं एकदम दंडरमले सारखं वाटते आता चहा आम्ही इथं जरा स्पॉट आहे रुद्राक्ष चहावाला एक नंबर चहा भेटला इथं आम्हाला संध्याकाळची मजा फक्त पार्लेजी बिस्किट आणि चहा मधीचे नाही का फोडा भाई चहा कसा आहे भाई चहा कसा आहे खरंच भारी चहा भेटला आम्हाला आता पार्लेजी बिस्किट आणि चहा सोबत एन्जॉय करून सैनिक क्रीम रोल खातोय गाईज हे बघा मस्त इव्हिनिंग आहे श्रीवर्धन गावातून मस्त पैकी चहा पिऊन आता चाललोय बीचच्या दिशेने ट्रॅफिक आहे आज आणि संडे असल्यामुळे हे थोडंफार ट्रॅफिक लागतच नाही का लागणारच तर सनीला सारखेच पैसे आता ते
खूप सारे ट्रान्झॅक्शन नुसते पेटीएम वरती प्राप्त होतात. चालता फिरता पैसा चालू आहे माणसाला. आम्हाला स्पॉन्सर केलंय त्यांनी, म्हणला रहा आज आज रहा स्पॉन्सरशिप पूर्ण दिवसाची. काहीतरी नको काय खरं बोलणार खरं बोलणार. सनी म्हणजे ना एकदम रॉयल माणूस माहितीये का अख्खा सनीने. मी डायरेक्ट ब्लॉगचं टायटल थंबनेल सगळं तेच टाकणार. सनीने केला स्टेजचा खर्च. सनी पहिला एक घंटाचा अरे गोळा पण माझ्याशी गोळा खायला आम्ही तिकडे शू देतोय आणि भाई एकटा गोळा असं काय सनी. तर मित्रांनो आता ठीक आहे भेटू तुम्हाला डायरेक्ट बीच वरती. तर चलो. तर मित्रांनो आपण पोहोचलो बीच वरती. थोडंसं लेट झालं पण आलेलो आहे. तुम्ही इकडे व्ह्यू पाहू शकता. असला मस्त व्ह्यू आहे समोर एकदम. आधी म्हणजे गाडी न्यायला परमिशन असायची बीच वरती पण आता थोडंसं बंद करण्यात आले. गाडी वगैरे आपल्याला बाहेरच पार्क करायला लागती आणि इथून चालत जाऊन बीच वरती. आज खूप गर्दी आहे म्हणजे संडे असल्यामुळं तुम्हाला दिसत असेल समोर हा आपला तो सूर्य दिसतोय. वाव काय नाथ नाथ खुळा सूर्य एकदम एकदम कडक सूर्य दिसतोय यार. हाय सगळे आता येतात एक एक जण गाडी पार्क करायला थांबलेले. त्यामुळे मी थोडंसं पुढं आलो फक्त म्हणलं एक शूट घेऊ आपण नाही का सूर्याचं. ठीक आहे ना इकडे पहा. आता चहा प्यायला आलोय आम्ही इकडे श्रीवर्धन मध्ये. मस्त पैकी एक चहाचा स्टॉल भेटलेला आहे आपल्याला. अरे आपण इकडे आम्हाला सोडून चहा प्यायला आलाय काय माणूस आहे भाई. चहा प्यायला एकटे एकटे.